नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विजन स्टडी या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर आपलं मनपूर्वक स्वागत. मी पायल आणि आजपासून आपण एका नवीन मॉड्यूलला सुरुवात करतो आहे, ते म्हणजे राज्यशास्त्र. तर मॉड्यूलला सुरुवात करण्याआधी आपण याची रूपरेखा काय असेल, या मॉड्यूलमध्ये किती लेक्चर असतील, त्यांचा वेळ काय असेल आणि आपण कशा प्रकारे हे मॉड्यूल कव्हर करणार आहोत हे बघूया. ओके, तर चला सुरुवात करूया आपल्या या मॉड्यूलच्या इंट्रोडक्शनला. तर मित्रांनो, या मॉड्यूलमध्ये आपल्याला टोटल 38 to 40 लेक्चर्स आपण यामध्ये बघणार आहोत आणि प्रत्येक लेक्चर्सचा जो सरासरी वेळ राहील तो राहील 35 मिनिटे ते 40 मिनिटे. कधी कधी लेक्चर्स मोठं असल्यामुळे याचा वेळ वाढू सुद्धा शकतो. ओके, या 38 to 40 लेक्चर्समध्ये 38 लेक्चर्स जे राहतील ते आपले थेरॉटिकल राहतील आणि 2 लेक्चर्स जे राहतील ते रिव्हिजन पॉइंट ऑफ व्ह्यू राहतील. ओके, म्हणजे त्या 2 लेक्चर्समध्ये तुमच्या पूर्ण मॉड्यूलची रिव्हिजन घेण्यात येईल. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या मॉड्यूलला आपण 2 पार्टमध्ये डिवाइड केलेला आहे. तर 2 पार्टमध्ये कसं, तर पहिला जो पार्ट आहे तो आहे पूर्व परीक्षेचा सिलेबस. म्हणजे प्रिलिम्समध्ये तुम्हाला या राज्यशास्त्र या टॉपिकवर काय विचारलं जातं, तर महत्त्वाचं म्हणजे यामध्ये भारतीय राज्यघटना आणि पंचायत राज हे 2 महत्त्वाचे पॉइंट पूर्व परीक्षेमध्ये आपल्याला विचारण्यात येतात. तर पूर्व परीक्षेमध्ये आपण या 2 महत्त्वाच्या पॉइंटवर काही सब पॉइंट्स घेतलेले आहे, त्यावर आपण हे टॉपिक्स घेणार आहोत. त्यानंतर दुसरा पार्ट जो राहील तो म्हणजे मुख्य परीक्षा. तर मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा कुठलं सिलेबस आपल्या या एक्झामला आहे त्या दृष्टीने आपण ते मॉड्यूल त्या प्रकारे बनवणार आहोत. अशा प्रकारचे या मॉड्यूलचे आपण 2 पार्ट करणार आहोत. ओके, तर चला आता सुरुवात करूया की आपल्या या पूर्व परीक्षेच्या मॉड्यूलमध्ये आपण कुठले पॉइंट्स बघणार आहोत. ओके, म्हणजे आपले कुठले टॉपिक असेल. तर सर्वप्रथम जो आपला टॉपिक असेल तो राहील ऐतिहासिक पार्श्वभूमी म्हणजे हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड. ओके, तर तो आपला पहिला चॅप्टर राहणार. यामध्ये आपण बघणार आहोत कंपनी राजवट, त्यामध्ये आपण वेगवेगळे ऍक्ट्स बघणार आहोत. त्यानंतर याचे सेकंड पार्ट जो आहे राजाची राजवट, त्यामध्ये सुद्धा आपण 4 ते 5 ऍक्ट्स बघणार आहोत. ओके, त्यानंतर दुसऱ्या टॉपिककडे आपण वळूया. आपलं दुसरं जे लेक्चर राहणार आहे ते म्हणजे घटना निर्मिती. घटना निर्मितीमध्ये आपण बघू घटना समितीची संरचना कशी असते, त्यानंतर घटना समितीचे कामकाज कसे असतात, स्वातंत्र्याच्या कायद्याने घडून आलेले त्यामधले बदल कुठले, घटना समितीच्या समित्या कुठल्या असतात, राज्यघटनेचा कायदा काय असतो आणि घटना समितीवर टीका कुठल्या केल्या गेलेल्या आहेत आपल्या राज्यघटनेमध्ये, हे आपण यामध्ये बघू. नंतरचा टॉपिक राहील आपला घटनेची वैशिष्ट्ये म्हणजे राज्यघटनेची वैशिष्ट्ये. राज्यघटनेची कुठली वैशिष्ट्ये आहे हे आपण या टॉपिकमध्ये कव्हर करू. ओके, त्यानंतर नेक्स्ट टॉपिक आहे राज्यघटनेचा सरनामा, ज्याला आपण म्हणतो आपण जे संविधान प्रिएम्बल्स. ओके, तर सरनाम्याचे घटक काय आहे, त्याचं महत्व काय आहे आणि राज्यघटनेचा तो भाग आहे सरनामा, याबद्दलची माहिती आपण या टॉपिकमध्ये घेऊ. ओके, नंतरचा आपला जो टॉपिक राहील तो राहील नागरिक तत्व. ओके, तर नागरिकत्व या टॉपिकमध्ये आपण त्याचं अर्थ, महत्व, घटनात्मक तरतुदी, नागरिकत्वाची प्राप्ती, एकेरी नागरिकत्व आणि परदेशी स्थित भारतीय नागरिकत्व हे टॉपिक्स आपण यामध्ये कव्हर करू. ओके, नेक्स्ट जो आपला टॉपिक राहील तो राहील मूलभूत हक्क. जसं की आपल्या घटनेने, आपल्या संविधानाने आपल्याला वेगवेगळे मूलभूत हक्क दिल्या गेलेले आहे, त्याबद्दलची माहिती आपण या टॉपिकमध्ये कव्हर करू. तर यामध्ये आपल्याला मूलभूत हक्कांची काय वैशिष्ट्ये आहे, त्यानंतर समतेचा कायदा काय म्हणतो, त्यानंतर त्याचे हक्क काय म्हणतात आणि मूलभूत हक्काबद्दलचे अपवाद कुठले आहे. ओके, जसं आपण इथे बघतो आहे इमेजमध्ये ट्रस्ट, इक्वॅलिटी, फ्रीडम, होप, पीस, जस्टिस, रूल ऑफ लॉ, डिग्निटी आणि प्रॉस्परिटी हे आपले काय आहेत, मूलभूत हक्क आहेत. तर याबद्दलची डिटेल माहिती आपण या टॉपिकमध्ये घेऊ. ओके, नेक्स्ट राज्यघटनेची मार्गदर्शक तत्वे. यामध्ये आपण शिकणार मार्गदर्शक तत्वांची वैशिष्ट्ये काय आहे, त्याची स्पष्टीकरण काय आहे,
मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वे यांचा विरोधाभास कशा प्रकारे केला जातो, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये म्हणतो डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसी. ओके. त्यानंतरचा आपला टॉपिक राहील घटना दुरुस्ती. घटना दुरुस्ती मीन्स अमेंडमेंट्स. ओके. तर यामध्ये आपण घटना दुरुस्तीचे प्रकार कुठले राहतील, घटना दुरुस्तीच्या टीका कुठल्या राहतील, हे 2 टॉपिक्स आपण यामध्ये कव्हर करू. नंतरचा महत्वाचा पॉइंट्स आहे राज्यपाल. राज्यपाल आणि त्यानंतर आपण नेक्स्ट पॉइंट पाहणार आहोत मुख्यमंत्री. तर राज्यपालाचे अधिकार काय असतात, त्यांची कार्य कुठली असतात, राज्यपालाचे घटनात्मक स्थान काय असते, ठीक आहे, राज्यघटनेमध्ये, हे सुद्धा आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर मुख्यमंत्रीचे अधिकार आणि कार्य आणि त्याचे राज्यपालांबरोबर असलेले संबंध, या दोन्ही गोष्टी आपण या दोन्ही टॉपिक थ्रू कव्हर करूया. ओके. मुख्यमंत्री आणि राज्यपाल दोन्ही टॉपिक आपल्यासाठी अत्यंत महत्वाचे आहे. त्यानंतर पुढे आपण बघूया मंत्रिमंडळ. तर मंत्रिमंडळामध्ये आपण बघणार आहोत की कुठल्या कुठल्या प्रकारचं मंत्रिमंडळ असतं, मंत्रिमंडळाची कार्य काय असतात, ओके, त्यांची रचना कशी असते. त्यानंतर यामध्ये आपण अजून एक महत्वाचं म्हणजे की हे आपलं राज्य मंत्रिमंडळ राहणार आहे. ओके. तर याबद्दलची आपण डिटेल माहिती यामध्ये बघू. नंतरचा पार्ट आहे राज्य विधिमंडळ. तर राज्य विधिमंडळामध्ये आपण बघू की त्याचं कार्यकाळ काय असतो, त्याची रचना कशी असते, विधिमंडळाचे सदस्यत्व कसे असतात, अधिवेशन कसे होतात, विधान परिषदेचे स्थान काय असते. ओके. हे सगळं आपण या टॉपिकमध्ये कव्हर करू. नंतरचा आपला पार्ट राहील विधानसभा. विधानसभेमध्ये आपण विधानसभेचे कार्य आणि विधानसभेचे अधिकार, हे 2 टॉपिक आपण यामध्ये कव्हर करू. आणि त्यानंतरचा टॉपिक आहे आपला समित्या. समित्यामध्ये त्याचा अर्थ, त्याचं वर्गीकरण, म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारच्या समित्या आपल्या आहेत, अस्थायी, स्थायी, चौकशी, महिला सबलीकरण समिती, या वेगवेगळ्या प्रकारच्या समित्या आपण या समित्या या टॉपिकमध्ये कव्हर करू. ओके. नंतरचा आपला लास्ट टॉपिक राहील पूर्व परीक्षेच्या सिलेबस मधला केंद्र राज्य संबंध. ओके. आणि त्यानंतर पंचायत राज. हे दोन्ही टॉपिक अत्यंत महत्वाचे आहे, यावर सुद्धा क्वेश्चन्स हे विचारले जातात. केंद्र राज्य संबंध मध्ये आपण कायदेविषयक संबंध, प्रशासनिक संबंध, आर्थिक संबंध हे आपण बघणार. पंचायत राजमध्ये उत्क्रांती कशी काय झाली, घटनात्मक तरतुदी काय होत्या, 73व्या घटना दुरुस्ती अधिनियामक कायदा काय म्हणतो, पंचायती कायदा काय म्हणतो, आणि त्यामधले कुठले कुठले महत्वाचे टप्पे आहे हे आपण यामध्ये कव्हर करू. ओके. आता आपण वळूया मुख्य परीक्षेच्या सिलेबसकडे. मुख्य परीक्षेमध्ये आपण न्यायमंडळ हा एक टॉपिक बघू. त्यानंतर नेक्स्ट टॉपिक राहील एकात्मिक न्यायमंडळ व कार्य. यामध्ये आपण त्याचा अर्थ, कार्य आणि अधिकार बघणार. त्यानंतर पुढचा टॉपिक राहील सर्वोच्च न्यायालय. सर्वोच्च न्यायालयामध्ये आपण सर्वोच्च न्यायालयाचे स्वातंत्र्य, अधिकार आणि अधिकार क्षेत्र, ओके, हे आपण बघणार. आणि त्यामधले वकील कशा प्रकारचे असतात हे सुद्धा आपण यामध्ये कव्हर करू. आणि त्यानंतरचा टॉपिक आहे आपला उच्च न्यायालय. उच्च न्यायालयामध्ये आपण न्यायाधीश, अधिकार व अधिकार क्षेत्र हे आपण यामध्ये कव्हर करणार. ओके. त्यानंतर नेक्स्ट जो लेक्चर राहील दुय्यम न्यायालय आणि त्यानंतरचं नेक्स्ट लेक्चर राहील लोकपाल व लोकायुक्त. तर या 2 मध्ये आपण काय काय बघणार आहोत. दुय्यम न्यायालयामध्ये आपण बघू अधिकार क्षेत्र, लोक अदालत, कौटुंबिक न्यायालय, ओके. आणि लोकपाल व लोकायुक्त मध्ये आपण भारतातील स्थिती कशा प्रकारची आहे, लोकपाल कसं काय आहे, लोकायुक्त म्हणजे काय, आणि या दोघांची कायदे काय आहे. ओके. त्यानंतर नेक्स्ट टॉपिक आपला आहे न्यायालयीन पुनर्विलोकन आणि न्यायिक सक्रियता. तर न्यायालयीन पुनर्विलोकन यामध्ये आपण न्यायालयीन पुनर्विलोकन म्हणजे काय, ज्याला आपण म्हणतो ज्युडिशियल रिव्ह्यू, ओके, आणि त्याचं महत्व काय आहे आपल्या राज्यघटनेमध्ये आणि त्याच्या तरतुदी काय आहे हे आपण बघणार. आणि न्यायिक सक्रियतामध्ये आपण बघणार न्यायिक सक्रियतेने त्याचे प्रणेते आणि सक्रियतेबाबत काय शंका आहे. ओके. नेक्स्ट आपला टॉपिक आहे जनहित याचिका. तर जनहित याचिकामध्ये आपण बघू अर्थ आणि त्याची तत्वे, ओके. त्यानंतर आपण बघू केंद्रीय मंत्रिमंडळ. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आपण बघणार मंत्र्यांची नियुक्ती कशा प्रकारची होते, त्यांची जबाबदारी काय असते, कॅबिनेटची भूमिका काय असते आणि कॅबिनेट आणि मंत्रिमंडळ याचा अर्थ काय. ओके. त्यानंतर नेक्स्ट जो टॉपिक आहे आपला तो आहे राज्य सरकार व प्रशासन. हा आपला लास्ट टॉपिक आहे मुख्य सिलेबसचा, ओके, मुख्य परीक्षेचा. तर यामध्ये आपण राज्य सरकाराचे
कार्य काय असते, त्याचं अधिकार काय असतात, प्रशासन कशा प्रकारे चालवली जाते, या सगळ्या गोष्टी आपण या टॉपिकमध्ये कव्हर करणार आहे. ओके, तर अशा प्रकारे आपण हे जे मॉड्यूल आहे राज्यशास्त्र हे कव्हर करणार आहे. ओके, तर आता आपण लवकरच भेटूया आपल्या फर्स्ट टॉपिक सोबत, मीन्स जो आपला फर्स्ट पार्ट राहील पूर्व परीक्षेचा ऐतिहासिक पार्श्वभूमी या फर्स्ट लेक्चर सोबत. ओके, तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.